Okay friends, in previous lecture we are discuss about the entire structure of nephron. ज्या नेफ्रॉन मध्ये आपण मेन पार्ट्स पाहिलं की नेफ्रॉन is the structural and functional unit of kidney, and whenever the kidney which perform the different types of functions like that the excretion and osmoregulation, actual these functions of kidney is regulated due to the presence of one of the part, that part is known as the nephron. नेफ्रॉन मध्ये आपण स्ट्रक्चरली दोन पार्ट्स डिटेल्स मध्ये पाहिलं. एकाचं नाव माल्फिजियन बॉडी, दुसरा ज्याला म्हटलं आपण रेनल ट्यूब्युल्स. माल्फिजियन बॉडीचे आपण दोन पार्ट्स पाहिलं, एकाला म्हटलं बोमेन्स कॅप्सूल आणि दुसरा आहे तो ग्लोमेरुलस. ॲक्च्युअल आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये याचं स्ट्रक्चर कंप्लीट केलेलं आहे. आज आपल्याला त्याच्यामधील डिटेल फंक्शन स्टडी करायचं आहे, ज्यामधील मेन नेफ्रॉनचं फंक्शन्स काय, formation of urine. Now this urine formation completed in a different parts of nephron. Entire nephron चा each and every parts which is take part in the formation of urine. म्हणजे नेफ्रॉनच्या वेगवेगळ्या पार्ट्स मध्ये वेगवेगळी प्रोसेस होऊन फायनल युरिन तयार होतं. म्हणून इथं पहिलं स्टेटमेंट लक्षात ठेवायचं, द युरिन फॉर्मेशन टेक्स प्लेस इन अ नेफ्रॉन इन अ डिफरंट region or different part like that the Malpighian body, like that the glomerulus, inside the PCT, inside the loop of Henle, inside the DCT, and after that the final urine is formed. तो आपल्याला डिटेल्स पार्ट्स आज डिस्कस करायचा आहे, ज्या पार्टला काय नाव दिलं आपण, युरिन फॉर्मेशन. So first of all, this urine formation process takes place in a main 3 steps. स्टेपचे नाव पहिल्यांदा लक्षात ठेवा. युरिन फॉर्मेशन किती स्टेप्स मध्ये कंप्लीट होतं, 3 स्टेप्स मध्ये. ज्या फर्स्ट स्टेप्सला म्हटला मी अल्ट्रा फिल्ट्रेशन. सेकंड स्टेप इज नोन ॲज अ reabsorption, and third one is known as the secretion. So first of all, how many steps are required for the formation of urine? Urine formation मध्ये किती स्टेप्स इन्व्हॉल्व होतात, 3. पहिल्याचं नाव काय, अल्ट्राफिल्ट्रेशन. दुसऱ्याला काय म्हटलं आपण, रिएब्सॉर्प्शन. आणि तिसरा पार्ट ज्याला काय म्हटलं आपण, सिक्रिशन. नाव दीज 3 प्रोसेसेस टेक्स प्लेस इन द डिफरंट पार्ट्स ऑफ द नेफ्रॉन. सर्व एकाच ठिकाणी होत आहेत का, नाही आहे. जे नेफ्रॉनचे वेगवेगळे पार्ट्स आहेत, तर वेगवेगळ्या पार्ट्समध्ये वेगवेगळं फंक्शन्स होतं. तर एक पार्ट लक्षात ठेवा, अल्ट्राफिल्ट्रेशन प्रोसेस इज टेक्स प्लेस इनसाइड द माल्फेज बॉडी. कुठं होते, माल्फिजियन बॉडी. माल्फिजियन बॉडीमध्ये होणारी प्रोसेस कोणती आहे, अल्ट्राफिल्ट्रेशन. रिएब्सॉर्प्शन ॲक्च्युअल हे रेनल ट्यूब्युल्समध्ये होतं, पण मॅक्झिमम हा पार्ट्स कुठे होतो, PCT ऑफ नेफ्रॉन. आणि सिक्रिशन हा ॲक्च्युअल पार्ट्स होतो, ज्याला नाव देतो आपण DCT. अँड इन बिटवीन टू मेंटेन द सॉल्ट अँड वॉटर बॅलन्स ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लूप ऑफ हेनले. तर या सर्व डिटेल स्टेप्स आपल्याला पुढे पाहिजेत. पण इथं पहिलं वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की युरिन फॉर्मेशनच्या किती स्टेप्स आहेत, 3. पहिल्याचं नाव काय, अल्ट्राफिल्ट्रेशन. सो व्हॉट इज मीन बाय अल्ट्राफिल्ट्रेशन? Ultrafiltration means at the microscopic level where the blood it becomes filtrated and to form the primary urine. That process is known as the ultrafiltration. First step, what is ultrafiltration? Ultrafiltration is the physical process which is takes place inside the कुणामध्ये होतं, माल्फिजियन बॉडी. आणि याला फिजिकल प्रोसेस का म्हटलं, कारण अल्ट्राफिल्ट्रेशन मध्ये डू नॉट इन्व्हॉल्व द एनी बायोलॉजिकल रिॲक्शन्स और एनी बायोलॉजिकल मेकॅनिझम. कुठेही इथं बायोलॉजिकल मेकॅनिझमचा उपयोग होत नाही आहे. म्हणून अल्ट्राफिल्ट्रेशनला आपण काय म्हणतात, अल्ट्राफिल्ट्रेशन इज द फिजिकल प्रोसेस which is takes place inside the Malpighian body due to the presence of main 2 part. One is a कोणता, Bowman's capsule, and another one is the glomerulus. Where the microscopic level ला जे minute pores असतात, या pores मध्ये ब्लडचं फिल्ट्रेशन होतं. ज्या मायक्रोस्कोपिक लेवलला शब्द असल्यामुळं त्याला नाव काय दिलं मी, अल्ट्रा स्ट्रक्चर. म्हणून या ठिकाणी अल्ट्रा फिल्ट्रेशन. सेल टॉपिकमध्ये आपण
अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ प्रोकॅरियोटिक सेल, अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ युकॅरियोटिक सेल किंवा अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ मायटोकॉन्ड्रिया किंवा अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट, हे ज्यावेळेस शब्द येतात त्यावेळेस पहिलं वाक्य काय सांगितलं आपण? Whenever the chloroplast seen under the electron microscope, the structure is known as the ultrastructure. Whenever the eukaryotic cell seen under the electron microscope, the structure is known as the ultrastructure. Similar, whenever the microscopic level ला जेव्हा ब्लडचं फिल्ट्रेशन पाहतात त्यावेळेस त्या शब्दांना आम्ही काय शब्द वापरला? अल्ट्रा. मग the filtration is takes place inside the Bowman's capsule and glomerulus at the microscopic level. That's why this filtration is known as the ultrafiltration and that is the first step of urine formation. ज्यावेळेस आपण एंटायर डायग्रामॅटिकली पार्ट्स पाहणार आहेत त्यावेळेस त्या ठिकाणी अल्ट्राफिल्ट्रेशन कुठे होतं हे लक्षात येईल. दुसरं वाक्य इथे लक्षात ठेवायचं आहे. This ultrafiltration whenever takes place inside the कुठे होणार आहे? Malpighian body, but these are completed in a 3 layers. कंप्लीट किती लेयर्समध्ये होतात? 3 लेयर्समध्ये कंप्लीट होतात, ज्यापैकी फर्स्ट लेयर म्हटलं तर फर्स्ट लेयर लक्षात ठेवा कोणता पार्ट्स असतो? एंडोथेलियम. सो एंडोथेलियम ऑफ ब्लड व्हेसल्स. ब्लड व्हेसल्स कोणाला म्हणतो आपण? those tubules which carry the blood, that is called like the blood vessels. पुढे आपल्याला body fluid and tissue fluid and circulation, body fluid and circulation मध्ये blood vessels ला आपल्याला डिटेल मध्ये पाहायचं आहे, ज्यांच्यामध्ये ॲक्च्युअल 3 टाइप्स असतात. एकाला म्हणतो आपण आर्टरी, दुसरा आहे ज्याला म्हटलं व्हेन आणि तिसरा कॅपिलरीज. तर आपण माल्फिजियन बॉडीमध्ये जो ग्लोमेरुलस आहे त्यांच्यामध्ये ज्या कोण असतात? कॅपिलरीज असतात. यांना काय म्हटलं आपण? ब्लड व्हेसल्स. आणि आपण स्ट्रक्चरल किंवा टिश्यू या टॉपिकमध्ये आपण पाहिलेलं आहे की जो ॲनिमल टिश्यूचा पार्ट्स आहे ते टोटल ॲनिमल टिश्यू किती आहेत? 4, ज्यातील पहिला टाइप्स एपिथेलियल टिश्यू. मग एपिथेलियल टिश्यूचं फर्स्ट स्टेटमेंट इट प्रोव्हाइड द इंटरनल अँड एक्सटर्नल लाइनिंग. तर त्या ठिकाणी एक शब्द गेला होता पहा. The blood vessels is internally lined by the epithelial cell and that epithelial cell is also known as the एंडोथेलियम. तर इथं वाक्य लक्षात ठेवा. ब्लड व्हेसलच्या फॉर एक्झाम्पल ही ब्लड व्हेसल्स आहे, या ब्लड व्हेसल्सला इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणारा जो इपिथेलियल टिश्यू आहे या इपिथेलियल टिश्यूला काय म्हणायचं? दॅट इज नोन एज द एंडोथेलियम. तर हा पार्ट झाला एंडोथेलियम, दॅट इज कॉल्ड एज द फर्स्ट लेयर. नाव सेकंड लेयर कोणता आहे? मग ज्यावेळेस आपण ग्लोमेरुलस किंवा ज्या ठिकाणी आपण ग्लोमेरुलसच्या ब्लड कॅपिलरीज एंडोथेलियम आहे दे आर कम्स इन कॉन्टॅक्ट विथ द बोमेन्स कॅप्सूल. म्हणजेच या ठिकाणी कोणता पार्ट्स येतो? बोमेन्स कॅप्सूलचा जो पार्ट्स आहे किंवा बोमेन्स कॅप्सूल्सला जे इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणाऱ्या परत कोणत्या टिश्यू आहेत? एपिथेलियल सेल्स किंवा एपिथेलियल टिश्यू यांचा जो लेयर आहे तो कोणामध्ये प्रेझेंट आहे? बोमेन्स कॅप्सूल. मग सेकंड लेयर दॅट इज कॉल्ड एपिथेलियल सेल्स, दीज आर प्रेझेंट इनसाइड द बोमेन्स कॅप्सूल. आपण स्ट्रक्चरमध्ये पाहणार आहेत ॲक्च्युअल बोमेन्स कॅप्सूल यांच्या किती लेयर्स पडतात? 2 लेयर, आउटर अँड इनर. आउटर लेयर कोणता? करेक्ट, परायटल. इनर विसरल. इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणारा कोण? एपिथेलियल. म्हणजे यांच्यात एक एपिथेलियल टिश्यू पण इन्व्हॉल्व होतो. हा झाला सेकंड लेयर. आणि पुन्हा आपण असं स्टडी केलेलं आहे ऑल दोज एपिथेलियल और सिंपल एपिथेलियल टिश्यू विच इज रेस्ट ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन. तिसरा लेयर जो असतो तो तिसरा लेयर कुठे प्रेझेंट आहे? इन बिटवीन द एंडोथेलियम ऑफ ब्लड व्हेसल्स अँड बोमेन्स कॅप्सूल. इन बिटवीन दिस 2 layers the another one layer is present that is called as the basement membrane. सर्व शब्द लक्षात ठेवायचे आहेत. व्हॉट इज द बेसमेंट मेम्ब्रेन? बेसमेंट मेम्ब्रेन इज द नॉन सेल्युलर मेम्ब्रेन विच इज रेस्ट. कुठं असतो तो? रेस्ट कुणावर करतो तो? रेस्ट ऑल इपिथेलियल टिश्यू ज्यांच्यावर रेस्ट करतात त्या पार्टला म्हणतो आपण बेसमेंट मेम्ब्रेन. दीज आर द नॉन सेल्युलर अँड विच इज सिक्रेटेड बाय द इपिथेलियल सेल अँड अनदर वन इज द कनेक्टिव्ह टिश्यू. यांच्यामध्ये जो पार्ट्स असतो त्या पार्टला काय म्हणतो आपण? बेसमेंट मेम्ब्रेन. सरळ लक्षात ठेवा. हा कोणता झाला? हा जर ब्लड व्हेसल्स असतील तर यांच्यातून फ्लो कुणाचा होतो? ब्लडचा फ्लो होतो. म्हणजेच हा कोणता पार्ट झाला? दॅट इज कॉल्ड लाईक द एंडोथेलियम.
ज्यांच्यानंतर इथं रेस्ट करणारा जो पार्ट्स आहे हा ज्यांच्यावर रेस्ट करतात त्या पार्टला काय म्हटलं आपण, दॅट इज नोन एज द, हा लेयर झाला याचं नाव बेसमेंट मेम्ब्रेन. आणि या बेसमेंट मेम्ब्रेनच्या नंतर खालच्या साईडला हा कोणता लेयर आला, दॅट इज कॉल्ड एज द बोमेस कॅप्सूल. बोमेस कॅप्सूलच्या ज्या इपिथेलियल सेल्स आहेत या इपिथेलियल सेल्स सुद्धा या ठिकाणी अटॅच असतात. म्हणजेच दोन लेयरच्या मध्ये कोणता मेम्ब्रेन आहे, बेसमेंट मेम्ब्रेन. तिथे शब्द एक वाक्य लक्षात ठेवायचं, दिस अल्ट्रा फिल्ट्रेशन प्रोसेस टेक्स प्लेस इनसाइड द मॉल्फिजियन बॉडी विच इज कंप्लीटेड इन अ 3 स्टेप. द फर्स्ट वन इज नोन एज द अल्ट्रा फिल्ट्रेशन, सेकंड वन इज नोन एज द रीएब्सॉर्प्शन अँड थर्ड वन इज नोन एज द सिक्रीशन. ज्यापैकी फर्स्ट स्टेटमेंट अल्ट्रा फिल्ट्रेशन इज द फिजिकल प्रोसेस ऑफ यूरिन फॉर्मेशन. नाउ दिस प्रोसेस इज टेक्स प्लेस इन बिटवीन द ग्लोमेरुलस अँड बोमेस कॅप्सूल. That's why it is completed inside the Malpighian body. They required or they filtrate at the microscopic level between these 3 layers. First layer is known as the endothelium of blood vessel. Endothelium शब्द का वापरला, the epithelial cell present in the blood vessel. That's why the name is known as the endothelium. So this is the first layer. Now second layer, the epithelial cells internally lined by the Bome's capsule, that is called as the second layer. And in between these two epithelial cells or layers, the non-cellular membrane is present, that is known as the basement membrane. So all these 3 layers it become cross and to form the one process. That process is known as the ultrafiltration. And at the end of ultrafiltration, those urine is formed. That urine is known as the, वाक्य परत लक्षात ठेवायचं आहे, ज्या युरिनला म्हणतो आम्ही प्रायमरी युरिन. what is the primary urine? After the end of ultrafiltration, those urines are formed, किंवा जो फिल्ट्रेशन्स तयार होतात त्या फिल्ट्रेशन्सला काय म्हणतो आम्ही, प्रायमरी युरिन. अँड दॅट प्रायमरी युरिन दे आर प्रेझेंट इन द कॅप्सुलर स्पेस और युरिनरी स्पेस. आता आपल्याला पाहायचं आहे की कॅप्सुलर स्पेस कशाला म्हणतो आपण, कॅप्सुलर पोल कोणता असतो, किंवा युरिनरी स्पेस कशाला म्हणतात. तो पार्ट्स जर आपण माल्फिजियन बॉडीचं स्ट्रक्चर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल. सुरुवातीला आपण पाहिला अल्ट्राफिल्ट्रेशन प्रोसेस कुठे होते, माल्फिजियन बॉडी. माल्फिजियन बॉडीचा जर आपण पार्ट्स पाहिला, कप शेप्ड पार्ट्स, जो कप शेप्ड पार्ट्स असतो, ज्या कप शेप्ड पार्टला आपण हाऊ मेनी लेयर्स असतात, इथं 2 लेयर्स आहेत. ज्या 2 लेयर्समधील अप्पर एंड कसं असतो, ब्लंट आहे. आणि लोअर साईडला जो नेक रिजन्समध्ये ओपनिंग होणारा पार्ट्स आहे, ज्या पार्टला काय म्हटलं आपण, दॅट इज कॉल्ड एज द नेक ऑफ रेनल ट्युबिस. याला इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणारा कोणता पार्ट्स असतो, इपिथेलियल. कोणते इपिथेलियल आहेत, स्क्वायमोज इपिथेलियल. मग स्क्वायमोज इपिथेलियल इज इंटरनली लाइन्ड बाय द बोमेस कॅप्सूल. या ठिकाणी इथं इंटरनल लाइनिंग प्रोव्हाइड करणारा जो इपिथेलियल टिश्यू आहे, ज्या इपिथेलियल टिश्यूला म्हटलं आम्ही स्क्वायमोज इपिथेलियल टिश्यू, विच इज इंटरनली लाइन्ड बाय द इनर अँड आउटर लेयर, ज्याला आम्ही काय नाव दिलं तर visceral and parietal. So Bome's capsule it consists of how many layers, 2 layer. One layer is known as the, कोणता layer आहे, one is known as the parietal layer and another one is the visceral layer. या ठिकाणी एक शब्द लक्षात ठेवा, हा कोणता लेयर आहे, that is known as the parietal layer and that is known as the visceral layer. And these 2 layers present in those part, that part is known as the Bome's capsule. So Bome's capsule it consists of how many layer, 2 layer. 2 लेयर मधील आउटर जो लेयर आहे, आउटर लेयरला काय म्हटलं आम्ही, आउटर लेयर इज नोन एज द परायटल. हा कोणत्या साईडला असतो, आउटर साईडला. आणि हा कुठं असतो, इनर साईडला. सो इनर लेयर आणि आउटर लेयर या दोघांच्या मध्ये हा जो स्पेस आहे, या स्पेसला म्हणायचं दॅट इज नोन एज द कॅप्स्युलर स्पेस और विच इज ऑल्सो नोन एज द युरिनरी स्पेस. अँड द युरिनरी स्पेसमध्ये जे टेम्परली युरिन फॉर्मेशन होते त्याच युरिनला काय म्हटलं आम्ही, प्रायमरी युरिन. हा स्ट्रक्चर कोणता झाला, बोमेस कॅप्सूल. याच्यानंतर या बोमेस कॅप्सूलच्या मध्ये एंट्री करणारा जो पार्ट्स असतो, ज्या पार्टला काय नाव दिलं आम्ही, दॅट इज नोन एज द, हा पार्ट काय नाव असतं
रेनल आर्टरी. ॲक्च्युअल रेनल आर्टरीची जी फाईन ब्रँच आहे ज्याला काय म्हणतो आम्ही इफरंट आर्टेरिओल, आणि यांच्यामध्ये यांचं जे ब्लड कॅपिलरीज होतात या ब्लड कॅपिलरीचं जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरला काय म्हटलं आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द ब्लड कॅपिलरीज विच इज प्रेझेंट इनसाइड द, कुठं प्रेझेंट आहेत इनसाइड द, ज्याला आपण काय नाव दिलं, दॅट इज कॉल्ड लाईक द ब्लड कॅपिलरीज प्रेझेंट इनसाइड द ग्लोमेरुलस. तर ॲक्च्युअल ह्या सर्व कॅपिलरीज आहेत आणि या कॅपिलरीज नंतर यांच्यातून गिवन आउट होणारा जो पार्ट्स असतो ज्या पार्टला काय नाव दिलं आम्ही इफरंट आर्टरिओल्स. हा पार्ट कोणता झाला, इफरंट आर्टरिओल्स, आणि हा झाला ॲफरंट आर्टरिओल्स. आणि हा जो एंटायर पार्ट्स आहे या एंटायर पार्टला काय नाव देतो आपण, ग्लोमेरुलस. So glomerulus and Bowman's capsule they get together to form the Malpighian body. पहा काय काय लक्षात ठेवायचं, this ultrafiltration process takes place inside the Malpighian body consisting main two part, one is the glomerulus, another one is the Bowman's capsule. So Bowman's capsule it consists of cup shaped double walled structure, outer and inner. Outer layer is known as the parietal, inner layer is known as the visceral. Both layer is internally lined by the tissue that is known as the epithelial tissue. हा epithelial tissue झाला. याच्यानंतर यांच्यामध्ये जो प्रेझेंट असणारा पार्ट्स आहे तो कोणता आहे, ग्लोमेरुलस, ज्यांचं मेन फंक्शन्स काय, कॅरी द ब्लड, म्हणजेच इनटेक ब्लड इनसाइड द ग्लोमेरुलस थ्रू द, कुणाद्वारे एंट्री करतं ब्लड, एंट्री करतो तो थ्रू द, कोणत्या पार्टद्वारे येतं, थ्रू द रेनल आर्टरी. याची फाईन ब्रँचेस ज्याला म्हटलं आपण इफरंट आर्टरिओल्स. ॲफरंट आर्टरिओल्स कशाद्वारे येतं हे, ॲफरंट आर्टरिओल्स, आणि गिवन आउट कुणाद्वारे होतं तर इफरंट आर्टरिओल्स. आपण नेफ्रॉनच्या स्ट्रक्चरमध्ये पाहिलं. आता आपल्याला पाहायचं आहे की अल्ट्राफिल्ट्रेशन प्रोसेस कुठे होते. याच्या आधी आपण एक पार्ट्स पाहिलं होता, ऑन व्हिसरल लेयर इन सम रिजन दिस सेल इट बिकम्स मॉडिफाईड. कोणती सेल मॉडिफाईड होते द सेल इट बिकम्स मॉडिफाईड, जे स्क्वायमोज इपिथेलियल सेल्स आहेत त्या मॉडिफाईड होतात, आणि या मॉडिफाईड होऊन या ठिकाणी फूट प्रोसेसेस लागल्या, ज्या जे स्लेट्स आपण ज्याला म्हणतात. आधी सुरुवातीला शब्द लक्षात ठेवा, द सेल्स इट बिकम्स मॉडिफाईड and to form the specialized cell which is having the filtration unit and they having the minute opening or porous in nature. तर अशा सेल्सला काय नाव दिलं होतं that cell is known as the podocyte cells, and that podocyte cells which having the nature कोणतं असतं, porous in nature. तर ॲक्च्युअल हा Podocytes is the specialized or modified cells of squamous epithelial present on the कोणत्या मेम्ब्रेनवर आहेत, visceral membrane, and that cells they are comes in contact with the capillaries. या ज्या कॅपिलरीज असतात या कॅपिलरीजच्या ब्लड व्हेसल्सला ते कम्स इन कॉन्टॅक्ट होतात, आणि इथून जे पार्ट्स होतात या पार्टला काय म्हणतो आपण, अल्ट्राफिल्ट्रेशन. तर ॲक्च्युअल अल्ट्राफिल्ट्रेशन कसं होतं पहा, the blood enters inside the glomerulus through the afferent arterioles, given out through the efferent arterioles. The diameter of afferent arterioles is bigger than the diameter of efferent arterioles. म्हणजेच ब्लड ज्या प्रेशरनं मध्ये efferent arterioles मध्ये येतं त्यावेळेस याचा डायमीटर हा कसा आहे, बिगर आहे ॲज कम्पेअर टू द यांच्यामुळं. मग यांच्यातून ज्यावेळेस ब्लड गिव्हन आउट होतं त्यांचा डायमीटर लेस असल्यामुळं याचं प्रेशर कशावर क्रिएट होतं, pressure is created on the walls of capillaries of glomerulus. So here the filtration processes takes place. काय म्हटलं पहा, the blood is enters inside the glomerulus through the afferent arterioles and its diameter is bigger than the efferent arterioles. That's why the blood pressure is created on the walls of capillaries. कुणावर येतात, walls of capillaries. That's why where the filtration processes takes place. म्हणजे फिल्ट्रेशन होऊन यांच्यामध्ये जो पार्ट्स येतो या पार्टला काय म्हणतो आपण, प्रायमरी युरिन. म्हणजे जिथं हा स्टोरेज होणारा पार्ट्स कोणता आहे, दॅट इज कॉल्ड द प्रायमरी युरिन. प्रायमरी
urine. Primary urine present inside the capsular space. After the process of ultrafiltration, pressure is created due to the difference between the diameter of afferent and efferent arterioles. आता या ठिकाणी पहा, ज्यावेळेस हे फिल्ट्रेशन होतं त्यावेळेस यांच्यामधले जो फिल्ट्रेशन स्लिट्स म्हणतो आपण त्याला, किंवा पोडोसाइट सेल विच हॅव्हिंग द पोरस इन नेचर, आणि ब्लड कॅपिलरी जरी पाहिलं तर या ब्लड कॅपिलरीज ह्या मायन्यूट पोर्स असतात. आणि या ब्लड कॅपिलरीचं पोर्सचं जर प्रमाण पाहिलं आपण नॉर्मल कॅपिलरीजपेक्षा 300 टाइम्स मोर यांच्यावर कोण असतात, पोर्स असतात. 300 टाइम्स पोर्स इज मोर ॲज कम्पेअर टू द नॉर्मल कॅपिलरीज. ज्या नॉर्मल कॅपिलरीज असतात यांच्याशिवाय ज्या ग्लोमेरुलर या कॅपिलरीज आहेत यांच्यावरचे जे पोर्स असतात हा 300 टाइम्स मोर पोरस इन नेचर असतात. आणि ज्यांच्यामुळं यांचा कम्स इन कॉन्टॅक्ट कुणाला होतो, फिल्ट्रेटिंग स्लिट्स, ज्याला आपण म्हटलं पोरस नेचर ऑफ पोडोसाइट सेल. अँड व्हेनेवर द फिल्ट्रेशन प्रोसेस टेक्स प्लेस. आणि फिल्ट्रेशन झाल्यानंतर ॲक्च्युअल हे फिल्ट्रेशन कुणाचं झालं, फिल्ट्रेशन ऑफ ब्लड. मग इथं सरळ सरळ शब्द म्हणायचं, फिल्ट्रेशन ऑफ ब्लड इज टेक्स प्लेस इनसाइड द ग्लोमेरुलस अँड बोमेस कॅप्सूल. दॅट प्रोसेस इज नोन ॲज द अल्ट्राफिल्ट्रेशन. अँड ॲट द एंड ऑफ अल्ट्राफिल्ट्रेशन दोज फिल्ट्रेट इज फॉर्म. दॅट फिल्ट्रेट इज नोन ॲज द प्रायमरी युरिन. हा जो प्रायमरी युरिन आहे याचा एक शब्दामध्ये त्यांनी NCERT शब्द दाखवलेला आहे किंवा मेंटेन केलेला आहे, ज्याला काय म्हटलं ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. ॲक्च्युअल त्याला GFR हा शब्द इथं वापरलेला आहे. काय म्हटलं आपण त्याला, दॅट प्रायमरी युरिन विच हॅव्हिंग, या प्रायमरी युरिनला या ठिकाणी काय म्हणतो आपण, GFR. व्हॉट इज द GFR, ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. मग ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट कुणाला म्हणतो आपण, द फिल्ट्रेशन ऑफ ब्लड कुणामध्ये होतं, इनसाइड द मॉल्फेजियन बॉडी ज्यावेळेस होतं त्यातला रेट ज्यावेळेस सांगितलं जाईल, द अमाऊंट ऑफ फॉर्मेशन ऑफ फिल्ट्रेशन पर मिनिट इनसाइड द मॉल्फेजियन बॉडी. ॲक्च्युअल त्याला काय म्हणतो आपण, ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. इज सिम्पल फॉर्ममध्ये लक्षात ठेवा, पर मिनिटमध्ये 1100 to 1200. ॲक्च्युअल फिगरवर MCQs विचारला जाईल तुम्हाला. 1100 to 1200 ml हे जे ब्लड आहे हे ब्लड काय केलं जातं, फिल्ट्रेट केलं जातं. आणि त्या प्रोसेसला काय म्हटलं आपण, अल्ट्राफिल्ट्रेशन. मग 1100 to 1200 ब्लड म्हणजेच 1/5 ऑफ द ब्लड, जवळपास वेंट्रिकल्समधून आउटपुट होणारं 1/5 जे ब्लड असतं ते 1100 ते 1200 ml हे किडनीमध्ये काय होतं, पर मिनिटला फिल्ट्रेशन होतं, पर मिनिट, ज्यांना काय म्हटलं आम्ही ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. फिगर लक्षात ठेवा. आणि हा जो असतो तो रेट असतो 125 ml पर मिनिट. एका मिनिटाला म्हणजे आफ्टर 1 मिनिट, पर इच 1 मिनिट द प्रायमरी युरिन इज फॉर्म्ड. प्रायमरी युरिन किती फॉर्मेशन होते, 125 ml, 125 ml पर मिनिटला ही प्रायमरी युरिन तयार होते. आणि ज्याला आपण ॲप्रॉक्सिमेटली जर डेमध्ये पाहिलं तर 180 लिटर युरिन फॉर्मेशन पर डे. इमॅजिन नाहीत करणार तुम्ही. नॉर्मल युरिन आउटपुट जर ह्युमन बिंगचं पाहिलं तर नॉर्मली ह्युमन हा 1.5 लिटर्स युरिन हा काय करतो, पर डेला आउटपुट करतो. नॉर्मल युरिन आउटपुट किती आहे, 1.5 लिटर पर डे. ही युरिन आउटपुट कोणतं आहे, नॉर्मल. पण नॉर्मल युरिन आउटपुट ही 1.5 लिटर आहे, पण पर डेमध्ये युरिन, कोणते युरिन म्हटलं, प्रायमरी युरिन किती फॉर्मेशन होतं, 180 लिटर. तुम्ही इमॅजिन नाहीत करणार, प्रायमरी युरिन ज्या रेटनं फॉर्मेशन होते हीच युरिन जर नॉर्मल आउटपुट झालं तर पर डेमध्ये 180 लिटर युरिन आपल्याला रिलीज आउटसाइड द बॉडी करावं लागेल. आणि याचा काउंट जर पाहिला तर त्या ठिकाणी आपल्याला वॉटर किती इनटेक करावं लागेल. दोनच प्रोसेस होतील, ओनली इनटेक वॉटर अँड गिव्हन आउट प्रायमरी युरिन. जर आपण याचा रेट जर पाहिला तर याच्यावरून एक शब्द लक्षात ठेवा की 180 लिटर ही जर प्रायमरी युरिन तयार होत असेल तर याच्यातलं मॅक्सिमम इट मीन दॅट 99% या प्रायमरी युरिनमध्ये 99% युरिन हे काय केलं जातं, रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं. परत वाक्य लक्षात ठेवा, म्हणजे 180 लिटर हा जो ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट आहे तो कोणता आहे, पर डेचा, किंवा पर मिनिट विचारला तर 125 ml पर मिनिट.
यांच्यातली जी प्रायमरी युरिन तयार होते त्या प्रायमरी युरिनमध्ये दोन्ही सबस्टन्सेस असतात. दोन्ही कोणते? इन द सेन्स ऑफ युजफुल सबस्टन्सेस अँड नॉन युजफुल सबस्टन्सेस. खूप महत्त्वाचा शब्द आहे. प्रायमरी युरिन विच हॅविंग बोथ द सबस्टन्स दॅट इज कॉल्ड एज द युजफुल अँड नॉन युजफुल substances. Useful substance and both non-useful substances which is present inside the primary urine. आपल्याला ॲक्च्युअल एक्सक्रिएशन मध्ये कोणत्या पार्टला आपण रिमूव्ह करतो? अनवॉन्टेड पार्ट, वेस्ट, मेटाबॉलिक वेस्टेज, स्पेशली कोणते? नायट्रोजनस वेस्ट आपल्याला काय करायचे? एलिमिनेट करायचे. ह्युमन बिंगमध्ये कोणत्या फॉर्ममध्ये असतात? युरिनच्या फॉर्ममध्ये. मग युरिनच्या फॉर्ममध्ये ज्यावेळेस युरिया एलिमिनेट केला जातो त्यावेळेस हा जो युरिया आहे तो कोण झाला? नायट्रोजनस वेस्ट प्रोडक्ट दॅट इज नॉट रिक्वायर्ड फॉर द मेटाबॉलिझम. दॅट्स वाय दिस युरिया एलिमिनेट आउटसाइड द बॉडी अंडरगोज द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ युरिन. तर तो कोण झाला? नॉन युजफुल सबस्टन्सेस. मग या नॉन युजफुल सबस्टन्सेसला रिमूव्ह करायचा आहे. पण याच्याशिवाय याच्यासोबत कोणते फिल्ट्रेशन झालेत? युजफुल सबस्टन्सेस पण फिल्ट्रेट झालेत. मग असे युजफुल सबस्टन्सेस कोणते असतात? लाईक दॅट. यांच्यामध्ये येणारे जर पार्ट्स पाहिला आपण, ग्लुकोज. ॲक्च्युअल ग्लुकोज हा आपल्याला बॉडीला एनर्जी प्रोव्हाइड देतो. ग्लुकोज आहेत किंवा आयन्स असतील किंवा अमायनो ॲसिड्स असतील. यांच्यामध्ये कोण असतात? अमायनो ॲसिड्स आहेत किंवा सोडियम पोटॅशियम आयन्स असतील. हे सर्व जे पार्ट्स आहेत ते युजफुल सबस्टन्सेस आहेत. ग्लुकोज, अमायनो ॲसिड, सोडियम, कॅल्शियम किंवा पोटॅशियम हे जे आयन्स असतात हे सर्व कसे असतात? युजफुल असतात आणि ते बॉडी फ्लुइडला और टिश्यूला मेंटेन करणारे करणारे आयन्स असतात. हे आयन्ससुद्धा काय होतात? फिल्ट्रेट होतात. फक्त इथे एक शब्द लक्षात ठेवायचा आहे. कोणते पार्ट फिल्ट्रेट होत नाहीत? तर 2 वाक्य लक्षात ठेवा. ब्लड सेल्स अँड प्लाझ्मा प्रोटीन. प्लाझ्मा कुणाला म्हणतो आपण? ब्लड इट कन्सिस्ट ऑफ मेन 2 पार्ट्स. पाहिला आपण स्ट्रक्चरलमध्ये ब्लडमध्ये मेन कंपोनंट किती आहेत? 2. एकाचं नाव काय? प्लाझ्मा आणि दुसरं ब्लड कार्पस्कल. तर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लार्ज साइज्ड ब्लड सेल्स, ब्लड कार्पस्कल्स यांची साईज लार्ज असल्यामुळं इथून ते फिल्ट्रेशन होत आहेत का? नाही आहेत. म्हणून ब्लड सेलचं फिल्ट्रेशन नाही आहे. आणि प्लाझ्मामध्ये जे प्लाझ्मा प्रोटीन आहे ज्याला म्हटलं आपण अल्बुमिन, ग्लोब्युलिन, मग हे फायब्रिनोजिन, दीज आर द प्लाझ्मा प्रोटीन अँड ड्यू टू द फॅट ग्लोब्युल्स और प्रोटीन इज लार्ज साइज दीज आर नॉट फिल्ट्रेट, म्हणजे डिप्रोटीनाइज्ड प्लाझ्मा. काय काय शब्द नवीन येतात इथं. जो फिल्ट्रेट झालेला पार्ट्स आहेत त्यांच्यात युजफुल सबस्टन्सेस असतात की नॉन युजफुल? दोन्ही असतात. हे पहिलं वाक्य लक्षात ठेवा. कोणते 2 आहेत? युजफुल अँड नॉन युजफुल. नॉन युजफुल कोणते? नायट्रोजनस वेस्ट. युजफुल कोणते? ग्लुकोज, अमायनो ॲसिड, आयन्स. दीज आर द फिल्ट्रेटेड इनसाइड द प्रायमरी युरिन. मग प्रायमरी युरिनमधून सर्व एलिमिनेट करायचे का? नाही आहे. मग एलिमिनेट कुणाला करायचं? नॉन युजफुल सबस्टन्सेसला. मग जे युजफुल सबस्टन्सेस आहेत कुठं आहेत ते? प्रायमरी युरिन. ते पुढे पास कुठं होणार? फ्रॉम निक ऑफ रेनल ट्युब्युल्स. यांच्यामध्ये इथं ज्या सेल्स असतात ज्याला ब्रश बॉर्डर सेल्स म्हणतो आपण निक रिजनमध्ये, आणि नंतरचा पार्ट्स तयार होतो त्याला म्हणतो आपण रेनल ट्युब्युल. म्हणजे प्रायमरी युरिन ज्यावेळेस रेनल ट्युब्युलमध्ये पास होईल त्यावेळेस त्या रेनल ट्युब्युल्समधून यांचं काय केलं जातं? रिॲब्सॉर्प्शन. तर सेकंड स्टेप कोणती आहे? रिॲब्सॉर्प्शन. रिॲब्सॉर्प्शन कुणाचं करायचं? रिॲब्सॉर्प्शन ऑफ युजफुल सबस्टन्सेस फ्रॉम द फिल्ट्रेट और प्रायमरी युरिन और डिप्रोटीनाइज्ड प्लाझ्मा अँड दॅट फिल्ट्रेट इट बिकम्स रिॲब्सॉर्ब्ड. अँड रिॲब्सॉर्प्शन कुणाचं? तर युजफुल सबस्टन्सेसचं अँड पुट इनसाइड द ब्लड. दॅट इज नोन एज द सेकंड स्टेप ऑफ युरिन फॉर्मेशन. सिंपल अर्थ आहे. मेकॅनिझम एकदा लक्षात आलं की MCQ जाणारच नाही आहे. तर एक थीम लक्षात ठेवायची आहे. युरिन फॉर्मेशन किती लेअरमध्ये होतं? कंप्लीट 3 लेअर. ओके. मग इन बिटवीन दिस 2 लेअर कोणता लेअर असतो? बेसमेंट मेम्ब्रेन. हे MCQच आहेत. मग फर्स्ट लेअर कोणता असतो? ब्लड कॅपिलरीचा. मग ब्लड कॅपिलरच्या लेअरला एपिथेलियल सेल्सचं काय नाव असतं? एंडोथेलियम. मग दुसरा लेअर कोणता? नॉन सेल्युलर. त्याचं नाव काय? बेसमेंट मेम्ब्रेन. मग तिसरा लेअर कोणता? तर तिसरा लेअर आहे बोमेस कॅप्सूल. तर आता डायग्राममध्ये पाहायचे आपल्याला. हा एक लेअर झाला कुणामध्ये?
जो ग्लोमेरुलस आहे, ग्लोमेरुलसमधील एंडोथेलियम हा दुसरा कोणता झाला, हा बेसमेंट दुसरा हा लेयर कोणता झाला, बोमेन्स कॅप्सूल, आणि दोघांच्या मध्ये येणारा लेयर कोणता असतो, दॅट इज नोन ॲज द बेसमेंट मेम्ब्रेन. या 3 लेयरमधून जी प्रोसेस होते त्या प्रोसेसचं नाव अल्ट्राफिल्ट्रेशन. अल्ट्राफिल्ट्रेशन कुठे होतं तर मॉल्फेजियन बॉडीमध्ये. तिथं कोणती युरिन तयार होते तर प्रायमरी युरिन. कुठे स्टोरेज असते तर कॅप्सुलार स्पेसमध्ये. त्या स्पेसचं नाव काय तर युरिन स्पेस. हा युरिनरी स्पेस कुठं असतो, इन बिटवीन दिस 2 लेयर. 2 लेयर कुणाचे असतात तर बोमेन्स कॅप्सूल. आणि जी प्रायमरी युरिन तयार होते या प्रायमरी युरिनमध्ये युजफुल सबस्टन्स असतात की नॉन युजफुल, दोन्ही असतात. मग यांचा रेट कोणता आहे तर GFR हा किती असतो तर GFR हा 125 ml पर मिनिट किंवा 180 लिटर पर डे. आणि यांच्यातील जे नॉर्मल युरिन आउटपुट आहे ते नॉर्मल युरिन आउटपुट असतं 1.5. आणि हा जर फिगर पाहिला आपण तर अप्रॉक्सिमेटली हाऊ मेनी पर्सेंटेज दियाज आर द रिॲब्सॉर्प्शन, तर 99.9% जे प्रायमरी युरिन मधला पार्ट्स आहे त्यातलं जे एक्सेस वॉटर आहे हे सगळं वॉटर काय केलं जातं, रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं. ग्लुकोजचं रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं, अमायनो ॲसिडचं रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं, डिफरंट टाइप्स ऑफ युजफुल जे आयन्स आहेत त्यांचं रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं. म्हणजे सेकंड स्टेप ज्यावेळेस अल्ट्राफिल्ट्रेशन नंतर ही प्रायमरी युरिन पास होते ते कुणामध्ये जाते, रेनल ट्युब्युल. आणि रेनल ट्युब्युलमधील जो प्रॉक्सिमल कॉलिटी ट्युब्युल्स येतं ज्याचं नाव काय PCT, जिथं कोणती प्रोसेस स्टार्ट होते, रिॲब्सॉर्प्शन. तर रिॲब्सॉर्प्शन हा पार्ट्स आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये स्टार्ट करणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट झालेला पार्ट्स आहे ज्याचं नाव काय, अल्ट्राफिल्ट्रेशन. सिंपल आणि साधे साधे क्वेश्चन्स विचारतोय, हेच तुमचे MCQs आहेत. पहा, युरिन फॉर्मेशन ही कोणत्या पार्ट्समध्ये होतं, नेफ्रॉन. कोणत्या पार्ट्समध्ये होतं, डिफरंट रिजन्समध्ये, डिफरंट पार्ट्समध्ये होतं. फिजिओलॉजी ऑफ युरिन फॉर्मेशन किंवा युरिन फॉर्मेशन किती स्टेपमध्ये कंप्लीट होतं, 3 स्टेप. पहिल्या स्टेपचं नाव काय, अल्ट्राफिल्ट्रेशन. अल्ट्राफिल्ट्रेशन कुठे कंप्लीट होतं, मॉल्फेजियन बॉडी. मॉल्फेजियन बॉडीमध्ये किती पार्ट्स असतात, 2. कोणते 2 पार्ट्स आहेत, एकाचं नाव बोमेन्स कॅप्सूल आणि दुसरा ग्लोमेरुलस. ठीक आहे. अल्ट्राफिल्ट्रेशन हे किती लेयर्समध्ये कंप्लीट होतं, 3 लेयर्स. एंडोथेलियम लेयर्स कुणामध्ये असतो, ब्लड व्हेसल्स. पोडोसाइट सेल्स कुणामध्ये असतात, विसरल लेयरच्या विसरल लेयर्स ऑफ बोमेन्स कॅप्सूलमध्ये स्पेशलायझ्ड सेल्स आहेत ज्याचं नाव काय, पोडोसाइट, ज्याला फिल्ट्रेटिंग स्लिट्स असं म्हणतो आपण, कारण त्याचं नेचर कोणतं असतं, पोरस, ज्यांचा इंटिमेट कॉन्टॅक्ट कुणाशी येतो, ग्लोमेरुलस. आणि त्या ठिकाणी कोणती प्रोसेस होते, फिल्ट्रेशन. कसं होतं, मायक्रोस्कोपिक लेवलला, म्हणून त्याला काय म्हटलं आम्ही, अल्ट्राफिल्ट्रेशन. ॲक्च्युअल हे प्रेशर क्रिएट होतं, त्या प्रेशरचं नाव काय, हायड्रोस्टॅटिक प्रेशर. हे हायड्रोस्टॅटिक प्रेशर कुणावर क्रिएट होतं, वॉल्स ऑफ ब्लड कॅपिलरीज, कुणाच्या, ग्लोमेरुलसच्या. का हे प्रेशर क्रिएट होतं, ड्यू टू द डिफरन्स बिटवीन द डायमीटर ऑफ एफरंट अँड इफरंट आर्टरिओस. मग बिगर डायमीटर कुणाचा आहे, एफरंट आर्टरिओस. कमी कुणाचा असतो, इफरंट आर्टरिओस. साहजिकच आहे, इथं जर त्यांचा डायमीटर कमी असेल तर प्रेशर कुठे क्रिएट होणार, वॉलवर होणार. आणि वॉलवर नेचर कोणतं आहे, फाईन मायन्यूट पोर्स असतात. मग त्या पोर्सवर जर फाईन प्रेशर क्रिएट झालं तर त्या त्यांच्यामधून काय फिल्ट्रेशन होणार, ब्लडचं फिल्ट्रेशन होणार. आणि जे फिल्ट्रेशन येतं त्याच फिल्ट्रेशनला काय म्हटलं आम्ही, प्रायमरी युरिन. ज्यांच्यामध्ये कोणता पार्ट फिल्ट्रेट होत नाही, ब्लड सेल्स अँड प्लाझ्मा प्रोटीन यांचं फिल्ट्रेशन होत नाही आहे. काही युजफुल आणि नॉन युजफुल सबस्टन्स सगळे फिल्ट्रेट होतात. पर मिनिटला याचा रेट असतो 125 ml. यालाच त्यांनी काय नाव दिलं, GFR, ग्लोम्युलर फिल्ट्रेशन रेट. लाईन टू लाईन क्वेश्चन विचारतो. पर डेचा विचारला तर 180 लिटर्स आणि पर मिनिटचा विचारला तर 125. इच किडनीमध्ये जर फिल्ट्रेशन्स किती ब्लडचं होतं म्हटलं तर पर मिनिटला नियर अबाउट 1100 to 1200 mlचं काय होतं, फिल्ट्रेशन. इथं तुमचा पहिला पार्ट्स कंप्लीट झाला ज्याचं नाव काय, अल्ट्राफिल्ट्रेशन. याच्यानंतर ॲक्च्युअल आपल्याला मेकॅनिझम पाहायचं आहे. सेकंड इज नोन एज द रिॲब्सॉर्प्शन अँड थर्ड वन इज द सिक्रेशन. नाव धिस पार्ट विल स्टार्ट इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. पण जो पार्ट्स आपण आता डिस्कस केला आहे तोच पाहतोय इन ब्रीफ डायग्रॅमॅटिकली. Urine formation. Urine is formed in the Bowman's capsule. Urine formation involves 3 main processes. 1. Glomerular filtration. 2. Reabsorption. 3. Secretion that takes place in different parts of the nephron. Filtration
is carried by glomerulus and is called glomerular filtration. The glomerular capillary blood pressure causes filtration of blood through three layers. 1. Endothelium of glomerular blood vessels. 2. Epithelium of Bowman's capsule. And 3. Basement membrane between these two layers. The epithelial cells of Bowman's capsule, called podocytes, one arranged in an intricate manner so as to leave some minute spaces called slit pores. When the blood flows through the capillaries in the glomerulus, it gets filtered through the pores in the walls of capillaries. All the water-soluble, small molecular weight substances such as salts, glucose, amino acids, along with nitrogenous wastes are filtered from blood. Blood cells and proteins are not filtered through the pores present in the capillary walls. This filtration is called ultrafiltration. On an average, 1100 to 1200 ml of blood is filtered by the kidneys per minute. Approximately 120 milliliters of urine is formed in the kidney per minute. In 24 hours, about 175 liters of urine is formed. However, all this is not excreted. Only 1 or 2 liters of urine is excreted, and the rest of it is reabsorbed into the body. The amount of filtrate formed by the kidneys per minute is called glomerular filtration rate, GFR. GFR is a healthy individual is approximately 125 milliliters per minute, that is 180 milliliters per day.